सीमारेषेच्या बाहेर या प्रेक्षकांनी यावेळेस बिग हिट केला. इम्रान यांचं कौतुक करावं लागेल. षटकार नाही, त्यांचे 10,000 टीम जर जिंकली तर त्यांच्या वतीनं तब्बल अभिजित दुरे यांच्या वतीनं आणि संदेश गाजर यांच्या वतीनं 10,000 रुपयाचे पारितोषिक आहे. पारितोषिक जमा करा. परत एकदा बिग हिट. क्या बात है. लगातारचा दुसरा षटकार. 24 रन. इम्रान यांचं कौतुक करावं लागेल. या आधीच्या सामन्यामध्ये रोहनची गोलंदाजी आपण पाहिली होती. त्या रोहनदा इथं 2 षटकार त्यांनी खेळले. यावेळेस परत एकदा खूप मोठा गॅप आणि संघाला भेटतील 4 रन चौकार. 28 धावा धावावरती. तब्बल 3 वर्षानंतर जे बॅट हातात पकडतायत आणि आज सुद्धा परफॉर्मन्स आपण पाहतोय आणि गेला. क्या बात आहे. षटकार 6 रन. नगर टीमचा यापेक्षा जास्त विजय काहीच असू शकत नाही. हो, 26 धावा आल्यात. पहा पप्पू तोडकर स्टाईल. आणि इथं बाईक स्वरूपात एक सिंगल आली आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय क्या बात. यावेळेस पहा टोल फुल टोल. बिग हिट. 6 रन. षटकार. मसूरिया बिहार. 6 चेंडू आणि विजयासाठी 57 धावा. गोलंदाज तयार. याच बरोबर हाईट कम फाईट ज्यादा. चेंडू सीमा पार. चौकार 4 रन. स्कोर कार्डवरती संदेश गाजरे सर कळवतायत संघाची धाव संख्या 54 रन. 4 चेंडू आणि 50 धावांची. पहा यावेळेस क्या बात है. वैयक्तिक 47 धाव संख्येवरती खेळतायत इम्रान. वैयक्तिक 47 धावा आणि 3 धावेपासून वंचित आहेत आपली 50 बनवण्यासाठी. म्हणजे कौतुकास्पद बॅटिंग आहे. आणि इथं एक सिंगल झपकन कंप्लीट केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि 49 धाव संख्या वैयक्तिक इम्रान यांची कंप्लीट. 50 पासून फक्त 1 धाव वंचित आहे. आणि याच बरोबर इथं इम्रान यांचं 50 कंप्लीट. हरकत नाही, संघ पराभवाकडे जाऊ द्या, परंतु इम्रान यांचं कौतुक आहे. त्यांनी 50 कंप्लीट केली आहे. इम्रान सर एकदा बॅट वरती करा. छान खेळले ते. आणि प्लस एकही विकेट नाही अजून. वाह.